आपल्यासोबत आहे ते काका. यांचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेलच, आपल्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला होता. तर त्या काकांना विचारूया नक्की हे काय आहे, म्हणजे हे काय तुम्ही असे वाजवत फिरताय, काय करताय नक्की तुमचं, म्हणजे अशी वेळ तुमच्यावर का आली, हे काय झालं नक्की? आता मी बँडचा मालकच आहे. माझ्या हाताखाली माझ्या बँडच्या ग्रुपमध्ये 25-26 लोक काम करतात. अडचण असं झाली, पोरग माझं 2 नंबरचं ते ऍक्सिडेंट झालं आणि ऍक्सिडेंट झाल्यावर ते जागेवर खलास झालं पोरग. आता त्याची 2 पोरं 2 पोरी, ती सोनबाई, म्हाताऱ्याने मी, आम्ही दोघं, आम्ही 7-8 माणसांचं कुटुंब. माझी आणखी पोर आहे. त्यांना जाता काम नाही, धंदा नाही. ते पोरं होते ते बँडच्या व्यवसायामध्ये, त्यांना मी शिकवलं बँड, आणि बँड शिकवलं, बँड मध्ये तयार झालेले. दुसरे काम धंदे त्यांना काय, म्हणजे किरकोळ आपल्या शेतीवाडीतले काम करतात, परत मजुरी काम करतात, गवंडीचा हाताखाली, कुठं माल कालवा, कुठं सिमेंट द्या, हे असले काम करतात पोरं. 2-4 पोरं आहे. आता त्यांनाच काम धंदा नाही, त्यांचे पोरं बाळायला पाहिजे. मी असं रिलॅक्शन घेतलं की कुठं आपलं जातो शहरात, म्हातारीला सांगितलं माझ्या विशेषला कुठं ते आपली म्हणजे ही कला बँड व्यवसाय आहे. आता 2 वर्ष झाले लॉकडाऊनमुळे, गेल्या वर्षी बी लॉकडाऊनमुळे ती बँड व्यवसाय बंद पडला. लग्नाचा सराई गेला आका, यंदा बी लॉकडाऊन पडलं की लग्न सीझन गेला. 12-13 लाख रुपये कर्ज आहे अंगावर, हात उसणच आहे. कोणाचं 50,000 आहे, कोणाचं लाख आहे, कोणाचं 2 लाख आहे. आता ती मंडळी म्हणतात आम्हाला तुझी याच नको, आम्हाला मुदल द्या. आता मुदल तरी कुठलं देऊ? बँड व्यवसाय बंद पडला म्हणल्यावर आता पैसे कुठे? मग आता ही पोट जगवायचं चाललंय. माझं गाव आहे सुरूर, मुक्काम पेठ सुरूर, तालुका वाई, सातारा जिल्हा. आता जवळजवळ महिना झाला, महिन्याचे मी फिरतो. माझ्या मागे नातू 2 असतात, माझी म्हातारी असते संग, कुठे कपडे, कुठे काय राशन बिशन घेऊन देतात. ती आपलं वागवायसाठी असते म्हातारी मागत, ते बाहेर आहे थांबलेले. मग आता ही लॉकडाऊन मुळे, सर लॉकडाऊन नसता बँड व्यवसाय माझं चालू राहिला असता, मी माझं पोट जगावलं असतं, माझं कर्ज पाणीचं बघायला आलं असतं. आता सर्व बंद असल्यामुळं माझे काय इलाज नाही. म्हणून आता काय या वयात आपलं मी रस्त्याने आपलं मदतीसाठी फिरतो, गाणे वाजवत. या ट्रम्पेट मध्ये माझी कल्या धावतो. त्यांना आवडलं तर मला मदत करतात आणि त्या मदतीवर आपलं माझं पोट जगवतो. तर काकांची ही जी परिस्थिती आहे ती लॉकडाऊनमुळे झालेली आहे, कारण लॉकडाऊनमुळे सर्वांच्या बिझनेसवरती, धंद्यावरती पूर्ण एक असं त्यांना उतरती कळा लागलेली आहे. सगळे धंदे बंद झालेले आहेत. त्यांचा बँडचा बिझनेस होता, धंदा होता स्वतःचा, तोही पूर्ण असा डबघाईला आलेला आहे. तर ते काका जे आहेत ते पूर्ण आपल्या शहरांमध्ये येतात आणि त्यांची कला सादर करत असतात आपल्या रोडवरती असे चालून. ज्यांना जे आवडतात त्यांना ते काकांना मदत करतात. जसं आता आमच्या बाहेरच ते होते, आमचा स्टुडिओ आहे आमचा रेकॉर्डिंगचा, तर आमच्या बाहेर ते वाजवत होते. तर आम्हाला त्यांची कला आवडली. शेवटी कलाकार आहे आम्ही पण सर्व, इथे स्टुडिओमध्ये आमचं काम चालतं, आम्ही कलाकार आहे. तर आम्हाला पण एका कलाकाराची जाणीव आहे. आम्ही लगेच त्यांना बोलून घेतलं आतमध्ये आणि त्यांना सांगितलं असं असं आमचं स्टुडिओ बघा, तुम्ही पण एक गाणं आम्हाला पण वाजून दाखवा. म्हणजे कलाकारांना शेवटी आम्ही कलाकाराची कलाकारालाच जाण असते, त्या पद्धतीचाच एक आम्ही हे केलेलं. आणि काकांना बोलावलं आम्ही आतमध्ये आणि त्यांना सर्व थोडे आमचं पण दाखवलं स्टुडिओ. त्यांना पण थोडा आनंद वाटला. या काका जे आहेत ते म्हणजे या कोरोनाच्या मुळेच त्यांच्यावर ही वेळ आलेली आहे. तर काका जे आहेत आपले ते, त्यांचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण सोशल मीडियावर बघितला असेलच. तर काकांना आपण थोडा त्यांचे धन्यवाद मानूया. म्हणजे काका जे आहेत ते असं म्हणजे त्यांच्यावर एवढी वेळ येऊन पण ते काही घाबरले नाहीत. ते स्वतः म्हणजे
त्यांची कला सादर करतात, लोकांना दाखवतात त्यांची कला, आणि त्याच्यातून ते जे काय रोजगार मिळेल, पैसे मिळतील, त्याच्यातून ते उदरनिर्वाह करतात. तर काका, तुम्हाला तुमचं खरंच अभिनंदन करतो आम्ही. आणि तुम्ही असंच कधी आम्हाला पण गाणं बनवायची वेळ आली तर तुमच्याकडे आम्ही तुम्हाला संपर्क नक्की, आम्ही तुम्हाला कोणतं तरी एक गाणं बनवायला सांगू, म्हणजे तुम्हाला नक्की आम्ही इकडे एक चान्स देऊ गाणं बोलायचा. तर मग तुम्हाला मित्रांनो जर काकांची कला आवडली असेल तर त्यांना मनापासून एक धन्यवाद बोलू शकता तुम्ही. तर काका, अजून म्हणजे तुम्ही काय सांगाल, किती वर्ष झाली तुम्ही धंद्यामध्ये आहात? या 13-14 वयापासून मी ट्रम्पेट वाजवतो. पहिले इपणीने वाजवतो होतो कंपनीमध्ये. आमचे वडील तर लहानपणी वारले. आमचे वडील ती कलाट वाजवत होते. आणि आता भाऊ ट्रम्पेट वाजवत आमचा थोरला शिवाजी राजाराम पवार, हे थोरला बंधुराज आमचा, तो 1 नंबरचा. मी 2 नंबरचा वसंत राजाराम पवार. माझ्यापासून धाकटा एक आहे बाळू राजाराम पवार. ठीक आहे, भाऊंचे 3 बँड. त्यांची बी अशीच परिस्थिती आली, पण तिने धीर सोडले नाही. आता माझ्यावर जी परिस्थिती आली ती हे पोरांमुळे आता हे बसून आता पोरांचं काहीतरी हाल व्हायचंय. म्हणजे नातुंडाच 2 नाते आहे, 2 नातू आहे. ती बाकींच्या पोरांना बी पोरं बाळ आहे, पण ती त्यांच्या ते बघतात, आपल्याकडे बी बघतात. पण त्यांच्या पोरा बाळांच्या मुखात काढून यांच्या पोरं बाळांच्या तोंडात घालते, आणि ते पोरं तोंडाकडे बघतात, त्यांची पोरं. मग मी म्हटलं नाही, म्हटलं हे पोरांकडे बघितलं म्हणजे त्यांच्या पोरांचे हाल व्हायचे परत. मग त्या मी आहे, मी त्यांचा आजोबा आहे, त्या पोरांचं बी हाल होऊ देणार नाही. मग मी आजोबा आहे, ती माझी 2 पोरं, माझे नातुंडे, माझी सूनबाई. ती सूनबाईला म्हणलं आपण मुंबईला जाता तिकडं, मी तुम्हाला कुठं काम धंद्याला तुम्हाला पाठवत नाही. मी माझ्याकडे कला आहे, ती कला मी शिकारी करतो, मी धावतो माझ्या रसिकांना. आणि काय मिळतील 200-400 रुपये मदत मला, तीही तुम्ही पोरं बाळांना आपलं आणा, काहीतरी भाजीपाला पोरांना तुम्ही करून घाला, आम्हाला बी घाला करून. मग ती सुनबाई माझी ती करते, बघते ते आपलं. आम्ही 11 वाजून 8ला मी 8-8:30ला मी चालू करतो ट्रम्पेट. 11ला बंद करतो. मी काही दिवसभर वाजवत नाही किंवा 12-1 वाजेपर्यंत वाजवत नाही. आता इथे वेळ झाला, ती पावसामुळे वेळ झाला, आणि माझी जरा त्यांना कदर आली गरिबाची, म्हणून त्यांनी हे ते बोलून घेतले. असंच आपले 2-4 व्हिडिओ पहिला बी गेलेला आहे. तेच कथा तुम्ही मला 10 विचारलं तरी माझं बोलायचं तेच बोलणार. मी लबाडीतला माणूस नाही. माझ्यावर आली परिस्थिती, त्यामुळे मी रस्त्यावर आलो. माझ्याकडे शेती नाही, माझ्याकडे काहीच नाही. फक्त सरकारतर्फे मला 1.5 गुंठा जागा मिळाली माझ्या सुरूरच्या गावठाणामध्ये, आणि सरकारतर्फे घरकुल मला बांधून मिळालेले आहे. तेवढीच नियोजन आहे माझे, बाकी काय काम नाही, धंदा नाही. आणि मला आमची बँडचे कलाकार मुंबईवाले सगळे म्हणतात की आमच्या बँडमध्ये राहिलं तरी तुम्हाला आम्ही उपाशी ठेवत नाही. मला मान्य आहे, तुम्हाला सर्वांना माझे हात जोडून माझी विनंती आहे. बास, मला तुम्ही तेवढं बोलण्याबद्दल माझं पोट भरलंय. पण माझं बी बँड व्यवसाय आहे, चालू झालं का उद्या माझ्या अंगावर बी कर्ज आहे. मी बी ती 4-2 माणसं मी गोळा करून मी बी चालवू शकतो. पण परिस्थिती अशी आली की गाडीची मॉडेल संपली, 20 वर्ष ओलडून गेले गाडीचे. मग आता ती गाडी पकडून गेली म्हणजे ती सामान सगळं झालं. मग पुढे काय राहिले? मग हा याचा दिवस आपले बघू, परमेश्वर कुठं पर्यंत साथ देते तिथं पर्यंत निघतो, ढकलत तिथून पुढं त्याची मर्जी काय असेल ते आपलं हे करायला तयार. काका, मगाशी ते गाणं वाजवलं तुम्ही, ते परत एकदा वाजवाल का? आपले लाडके गायक प्रितेश भोईर, ज्यांचं हे गाणं आहे तू मला सोडल्यावर, झालो दारू माझी लवर,
या गाण्याला तुम्ही बघितलं असाल मित्रांनो युट्यूबवरती तर 5 करोड पेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत, म्हणजे 50 मिलियन पेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. फक्त आम्ही काकांना सांगितलं काका हे जरा गाणं असं एकदा वाजून दाखवा, तर त्यांनी लगेच आम्हाला वाजून दाखवलेलं आहे. तर धन्यवाद काका, तुमचे आभारी. आणि जर कोणाला काकांना मदत करायची इच्छा वाटली तर त्यांनी नक्की, हे काका तुम्हाला दिसतील कुठे ना कुठे, तर नक्की त्यांची मदत करा. धन्यवाद. फोन नंबर आहे माझा. काका त्यांचा नंबर पण देतात, एक मिनिट. 9763. मी वसंत राजाराम पवार आहे. माझा नंबर आहे, फोन नंबर 9763 38 98 28. माझ्याकडे जोड खात्याचं पासबुक आहे, माझ्याकडे बँकेचं पासबुक आहे माझ्याकडे. आता जर कोणाला वाटलं मदत करायची काकांना तर या काकांनी दिलेल्या नंबरवरती त्यांना संपर्क करू शकता.